तशीच राहून आधी तुझ्या हातात कशा रवळी घे तुझ्या बरोबर पुनम बघ आधी आमच्याकडे घेऊन आधी दोन वर घे जोडा तर लोखंडाचा ही बाई माणसाला वाका वावरून घालती काय कळत नाही कोण बाहेर पडली नाही तर रस्त्यावर उभी राहा काय घ्यावा का बोलतो हो रवळी एकाकडे दी हातात दी कशी घेतलं समोर ना गाडी वर करून घ्यायची ना बाबू तू जाऊ नको ए नंद्या काय सांगतात तेवढे फोटो पाठवा मुंबईचा गौरी अंतनाचे फोटो सगळे टाटा आमच्या मोबाईलवर मुंग्या धावाचं चढी सांगू लागेल सगळे पाठव युट्यूबवर गौरी अंतनाचे फोटो बाकी जोडा गेलं आमच्या नंदन गाडी येता गो एके साईडून चला गो गाडी येता ए बाबू नंदन हातात जा
युट्यूबवर टाकलं म्हणून तू करता घे परबिनी अकडे राहू जरा तू आमचं करून या पाणी होतो का हो मुळं पुनम याच्यातली काढलं याच्यातली रवळ्यातली खाली ठेवू काही काढून ना ही काही नाही ठेवलं काढून तोंडी आहेत ना ते बावडीत टाक अगरबत्ती चांगली आता तर ही आधी पाया पुजून होऊन दे मग निवेद दाखवा पाया बुडी खोय त्यांच्या पुजून घेऊन दे काय करून पुजा त्यांच्या पाया संपून टाकायची सगळं मम्मी 9 10 9